शकता तुम्ही आम्ही बिर्याणी बनवतोय आज. तर मी याच्यामध्ये टाकलाय खडा मसाला टाकला आहे बघा, आणि याच्यामध्ये मिरची आणि कांदा आणि टमाटर टाकलेले तुम्ही बघू शकता. थोडंसं फ्राय होऊ द्यायचं, मग नंतर मी ते आपण त्या चिकन सोबत शिजून जाईल. थोडं नॉर्मली फ्राय होऊ द्यायचं, जास्त नाही. तुम्ही गॅस आहे ना ते हाय फ्लेमवर ठेवायचा, नाही लो फ्लेमवर ठेवायचा. हाय होण्यासाठी, कारण की दम बिर्याणी जास्त ग्रेव्ही होत आहे म्हणून आम्ही थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट टाकतो आणि याच्यात पुदिना सुद्धा मिक्स करू. बघू शकता तुम्ही अगदी छान अद्रक लसूणचा वास येतो. तसं आम्ही याच्यामध्ये पण बघा, आम्ही याच्यामध्ये पण अद्रक लसूण टाकलेला आहे, तरी पण आम्ही इथे टाकतो. आता हे थोडं 5 मिनिटं आता हे ना आता याच्यामध्ये ठेवायचं आहे. आणि याचं सांगते बघा, याच्यामध्ये आम्ही गरम मसाला टाकलेला आहे आणि मीठ टाकलेलं आहे आणि सगळं मिश्रण दही बी टाकलेलं आहे. याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट ऑलरेडी टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकले, तुम्ही नंतर बी टाकू शकता. आणि व्हिडिओ बंद करा.